हाय हॅलो मी सोनाली. तर बघा दीपावली तर बऱ्यापैकी तुम्ही बघितलेली महाग तर कमीच प्रमाणात केली होती आणि बऱ्यापैकी वस्तू अशा होत्या की राहिल्या होत्या. गुलाबजाम ही तर केलंच नव्हतं, त्यानंतर ही दवाखानाच महाग लागला तर हे सगळ्या गोष्टी राहिल्या होत्या. मग आता आहेत हे व्यवस्थित घरी आराम चाललाय. त्याचबरोबर आत्या पण आहेत. तर मग आज चालले गुलाबजाम करायचं. तर मग आत्या इकडं घेतात पीठ मळून, माझं चाललंय इकडं वरण भात. तर आता मला खूप सारी भांडी पडलेत या, तर मी आता भांडी घासून घेते तोपर्यंत आत्या मळून घेतलेल्या. मग आम्ही दोघे गोळ्या करू. हे दीपावलीच्या बाजारातून राहिलं होतं करायचं. पप्पू आजारी असल्यामुळं काय करावं ते सुचलं नाही, ते तसंच राहिलेलं होतं. ते आता जरा बरं वाटायला लागलं त्याला, तेव्हा कुठं म्हटलं थोडं राहिलं ती खराब होऊन जाईल पीठ, म्हणून एक गुलाबजामुनचं पीठ घेतलं मळायला. आता एक गुलाबजामुनचं पीठ घेतलंय. ह्याच्यात आता दूध थंड दूध घेतलंय. त्या दुधात मी गुलाबजामुनचं पीठ मळणार आहे अगदी हलक्या हातानं. तर बघा इथं आत्या आल्यामुळं ह्या गोष्टी झाल्या, नाही तर माझी तर इच्छाच नव्हती ही दीपावलीच्या काय राहिलेल्या गोष्टी करायचे. पण मोक्षला हे गुलाबजाम आवडतात. त्याचबरोबर आत्या म्हणलं पीठ खराब होऊन जाईल, करूया. तर मग आत्यानं सुरुवात केली. मी फक्त त्यांना सांगितलं होतं ह्या गोष्टी अजून उरलेत, केलं नाही. आई भात ते वरण भात बनवते आणि आम्ही गोळ्या बनवते असल्या गुलाबजामुन बनवते. गुलाबजामुन बनवते तळाय. आईला अजून भांडी घासायचे पण खाली बसली. आम्हाला मदत करा. आमचं म्हणून झाले आणि आई तिकडे होती तेव्हा फोन आला होता कुणाचा तरी, आमचं म्हणून झालं. गोळ्या तर करणार आम्ही दोघं आहे मी, म्हणून मी आहे ती करणार आहेत. तर बघा आता फायनली आत्याची कणिक मळून झाली. फोन आला होता त्यामुळं थोडा गॅप झाला. तर मोक्षची खूप इच्छा आहे म्हणजे त्याला खूप बोलायला, म्हणजे आता माझं बघून बघून चांगलाच तो शिकलाय. त्यामुळं जास्त त्याला बोलायला म्हणजे कॅमेरा कॉन्फिडन्स त्याचा जास्त वाढलाय. म्हणजे त्याला कॅमेरा मुळे बोलायला अजिबात घाबरत नाही ती. हा छान छान. तर फायनली आता कसं म्हण, हा एकच नंबर. कडी उघड वाळा कोणाला बघ. थोडस मळून थोडा वेळ म्हणजे 5-10 मिनिटं भिजत ठेवला असंच. आणि आता गोळ्या करून घेतोय आणि छान मऊ गोळ्या होत्यात. तूप घेतले हाताला लावून, जेणेकरून व्यवस्थित हाताला चिटकत नाही म्हणा, पण तरी पण तूप घेतले. तर आता गोळ्या करून घेतो. खूप दिवसापासून राहिलं होतं हे करायचं, पण मला वाटायचं आठवडा लागल 15 दिवस लागल हे होतं नीट आणि मग ह्या गोष्टी करू. पण फायनली खूप दिवस गेलं आणि त्यानंतर मग आता आत्या पण होत्या आणि मोक्षलाही आवडतात गुलाबजाम. तर मग म्हणलं करूया. मी नकोच म्हणत होते पण आत्याने जास्त हे केलं, करून टाकू. पीठ नंतर खराब होतं. मला वाटलं की कारण ह्यांना पण नाही खायचं गुलाबजाम, कारण शुगरचं पण थोड्या फार गोष्टी आहेत त्या, म्हणजे ज्या ह्यांना डोस चालू आहे त्याच्यात शुगर आहे. मग ही खाणार नाहीत पण मोक्षासाठीही खातील सगळेजण म्हणून मग करायला सुरुवात केली. तर आता गोळ्या करून घेतो. तर इथं छान आमच्या गप्पा मारत मारत गोळ्या करायचं चाललं होतं. त्याचबरोबर इथं ही पण होतं मोक्ष आणि आम्ही 4 जण होतो आणि अण्णा गेला होता कामावर. तर भारी वाटलं कारण मी आत्याचे व्हिडिओ तुम्हाला म्हणजे घेतलेच नाहीत, पण 10-12 दिवस आत्या पुण्यात राहिल्या. हे जेव्हा दीनानाथ हॉस्पिटलला ॲडमिट केलं तेव्हाच त्या इकडं आलेत आणि त्यामुळं खूप छान वाटतंय. सगळे आहेत कारण चिर नाही राहिली पाहिजे. तर जास्त वेळ असं हे केलं ना चिर नाही राहत. मस्त गोळ्या होत्या ते. तर आता बघू गुलाबजाम कसं होतं ते. तर बघा इकडं माझ्या नात्याच्या गोळ्या करायचं चाललं होतं आणि ह्यांना दिलं इकडं जेवण, कारण ह्यांना टायमिंगला जेवावं लागतं. आता 8 वाजलेत तर ही जेवण करते. आज जेवणात वरण भात दिले ह्यांना, कारण दुपारी ह्यांनी भाजी भाकरी खाल्ली होती. तर मग आता वरण भातच हलकं हलकं खायचं. अर्धा किलो पीठ होतं त्यामुळे जास्त वेळ लागला. तर जरा मोठ्या मोठ्याच केल्या त्या गोळ्या आणि फायनली सगळ्या गोळ्या झाल्यात करून.
इकडं तेल तापाय ठेवलंय तळायसाठी आणि इकडं पाक बी तयार करायला ठेवलाय. मोठंच पातेलं घेतलंय कारण जेणेकरून परत व्यवस्थित सगळे छान भिजावेत त्यात पाकात म्हणून. तर फायनली गोळ्या सगळ्यात तयार झालेत. अर्धा किलो पीठ होतं. तर आता अजून तेल गरम नाही झालं, ठेवलंय गरम व्हायला. तर गरम झाल्यावर आता घे तळून. एक गुलाबजाम टाकून बघते तेल तापलंय का. तर आता कमी गॅसवर मी तळून घेणार आहे सगळे गुलाबजाम. असं असं आता हे आहे तेवढं तळून. पाक उरला करा, साखर थोडा पाक उरला तरी चालेल, पण कमी काय करू. तर बघा आता थोडं थोडं करून सगळं गुलाबजाम तळून घेणार आहे. जास्त टाकल्यावर बी व्यवस्थित तळत नाहीत म्हणून मी कमी कमी टाकून तळून घेते. तर छान तळतेत. आता कमी गॅसवरच तळून घ्यायचं की जेणेकरून आजपर्यंत चांगलं पकलं जाते. आणि इकडं आत्याचं चाललंय पाक करायचं. हा पाक हलवते कारण पाकाचं एवढं जजमेंट मला जुळत नाही, मग त्यांची त्या करते व्यवस्थित. जास्त असा कडक नाही करून घ्यायचा, कच्चा पाक घ्यायचा करून. आणि कच्चा पाक करून घेतल्यानंतर थंड करायचा. नंतर त्याच्यामध्ये हे गुलाबजामुन टाकायचे. तर बघा सगळं आत्याच्या टिप्स न झाले ते गुलाबजाम, कारण ते आहेत तर मग म्हणलं त्यांच्या पद्धतीनंच बनवू. तर तसं काय नाही वेगळे एवढं काय, म्हणजे मी वेगळं बनवते आत्या वेगळं, पण हे जे जजमेंट एवढं व्यवस्थित जुळत नाही परफेक्ट, ते आत्या करतायत. आणि बघू आता तुम्हाला शेवटी दाखवतोच कसे गुलाबजाम होतात. आणि गॅरंटी आहे की व्यवस्थित आणि छान होणारच आहेत ते. तर पहिलंवालं गुलाबजाम जरा तेल गरम झाल्यामुळं थोडंसं काळं झालेत. त्यानंतरचं हे वालं छान झालेत बघा, हे व्यवस्थित तळले गेले. तर बघा इथं छानपैकी सगळे गुलाबजाम पाकात टाकलेत आणि टाकले का थोड्या वेळाचं थोडेसे फुगलेत, त्यावेळेस हा व्हिडिओ घेतलाय. असं चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारा प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. बाय बाय. श्री स्वामी समर्थ.